की तुम्ही चुका करू नका. कारण का तर माझी इच्छा नाही आहे की तुम्हाला पुढे जाऊन 8 वर्ष माझ्यासारखी वाट पाहावी लागावी. मला सर सगळे लोक एकच गोष्ट म्हणतात की तू 8 वर्ष टिकला कसा. उद्या पदावरती राहून चांगुलपणाने सर जसं म्हणतात तसं अधिकारी कार्यकर्ता होण्याची जर मला खरोखर संधी म्हणजे मिळाली तर आहे, पण त्या संधीचं जर मला सोनं करता आलं तर ते फार चांगलं राहील. पण नेवर एव्हर गिव्ह अप टिल मीन्स यू शुड फाईट टिल द लास्ट युअर ब्रेथ अँड टिल द लास्ट ड्रॉप ऑफ युअर ब्लड. नमस्कार, माझे नाव विनायक गोपाळ भोसले. मी तसा मूळचा नगरचा. नुकत्याच UPSCमध्ये 366 जो माझा 8वा अटेम्प्ट होता, यामध्ये मला यश मिळाले आणि आज तुमच्यासमोर उभं राहण्याची संधी आपले आदरणीय धर्माधिकारी सर आहेत यांच्यामुळे मिळाली आहे. म्हणून मी आधी सरांचे आभार मानतो आणि तुमचेही आभार आहात, कारण तुम्ही आज मला ऐकण्यासाठी किंवा या कार्यक्रमासाठी तुम्ही उपस्थित आहात. तर ॲक्च्युली मी तसा काही प्रिपेअर्ड नाही बोलण्यासाठी, त्यामुळे जर काही चुकलं, एक तर आवाजासाठी कारण आवाज खाली गेलेला आहे, दुसरं म्हणजे काही चुकलं तर त्यासाठी मी आधीच तुमची सर्वांची माफी मागतो. ह्या प्रोसेसमध्ये स्पर्धा परीक्षेच्या आपल्या सर्वांना माहिती आहे, कधीतरी मी पण तुमच्या ठिकाणी बसलेलो होतो आणि हा जो मार्ग आहे स्पर्धा परीक्षेचा, हा ध्येयाविना किंवा ते एक थोडीशी पॅशन किंवा समाजाविषयी असणारी बांधिलकी किंवा धर्माधिकारी सर जसं म्हणतात कार्यकर्ता अधिकारी होण्याची आवड, या विना थोडासा तो खडतर होईल सर असं मला वाटतं. कारण फक्त त्या पदाची क्रेज म्हणजे ती लाल दिव्याची गाडी किंवा ती पद किंवा ते प्रतिष्ठा हे पुरेसं कारण नसेल आपल्याला ह्या प्रवासामध्ये टिकून राहण्यासाठी. जसे की आता माझे मित्र समजा ते पहिल्या प्रयत्नामध्ये झाले, त्यांची गुणवत्ता किंवा त्यांनी ज्या पद्धतीने एफर्ट्स टाकले असतील, तर असे सरांच्या मार्गदर्शनाखाली किंवा स्वयं मार्गदर्शनाशिवाय काही खूप मुलं आहेत की ज्या पहिल्या प्रयत्नामध्ये ह्या म्हणजे UPSC सारख्या परीक्षेमध्ये उत्तुंग असं यश मिळवतात. त्यांनी मिळवला रँक आणि तोही पहिल्या प्रयत्नामध्ये खरंच कौतुकास्पद आहे. कारण मी तिथपर्यंत मला त्यासाठी 8 वर्ष लागले. पण म्हणून हा विषय मी मुद्दामच सुरुवातीला छेडला आहे, कारण मला माहीत नाही की आपल्यापैकी बसणाऱ्यांपैकी कोणामध्ये तेवढं पेशन्स असेल किंवा नसेल. सध्या मी अनेक कार्यक्रमाला ज्यावेळेस मला जाण्याची संधी भेटते आहे, मला सर सगळे लोक एकच गोष्ट म्हणतात की तू 8 वर्ष टिकला कसा. तर त्यांना एकच सांगणं होतं की म्हणजे यातून तुम्ही चुकीचा आदर्श नाही घ्यावा माझ्याकडून की आपल्याला 8 वर्ष करायचं आहे. ठीक आहे, आपल्याला पहिल्या दुसऱ्या प्रयत्नातच यश मिळवायचं आहे. आणि चाणक्य मंडळचं सरांचं नाव मोठं करण्याची सरांना वास्तविकता गरज नाही. सर स्वतःच एक आदर्श मूर्ती आहेत, पण आपल्यामुळे ज्यावेळेस आपल्या गुरूंच्या चेहऱ्यावरती हास्य येतं ना, तो आनंद खूप वेगळा असतो. म्हणजे नुकतंच एक उदाहरण सांगतो. माझं जिथं शालेय शिक्षण झालं तिथे मी गेलो होतो, तर आमच्या शाळेत शिकवणाऱ्या गवळे मॅडम म्हणून होत्या, ज्या आम्हाला भूमिती शिकवायच्या म्हणजे जॉमेट्री शिकवायच्या. तर मॅडमच्या लेक्चरला बसण्याची थोडीशी भीती वाटायची, कारण फळ्यावरती कधी पण गणित सॉल्व करायला लावायच्या आणि जर चुकलं तर पाठीत धपका लगेच बसायचा. पण त्या दिवशी मॅडमने स्वतःहून कौतुक केलं. स्वतःहून आल्या, हाताने त्यांचे ते गुलाब पुष्प वगैरे किंवा घरी ये मी तुझं औक्षण करते हे म्हणताना जे मला भरून आलं होतं किंवा त्यावेळेस जे डोळ्यात पाणी आलं होतं ना, त्यावेळेस मला सर असं वाटलं की खऱ्या अर्थाने मी म्हणजे यश मला मिळालं आहे. अजून यशस्वी व्हायचं आहे, कारण उद्या पदावरती राहून चांगुलपणाने सर जसं म्हणतात तसं अधिकारी कार्यकर्ता होण्याची जर मला खरोखर संधी म्हणजे मिळाली तर आहे, पण त्या संधीचं जर मला सोनं करता आलं तर ते फार चांगलं राहील. मी विषयापासून जास्त डायव्हर्ट होणार नाही, कारण तुम्हाला सर्वांना ऐकून घ्यायचं की मी ह्या म्हणजे यापर्यंत मला काय अडचणी आल्या असतील किंवा मी प्रिलिम किंवा मेन्स किंवा इंटरव्ह्यूपर्यंतचा कालखंड. मुलाखतीविषयी तर तुम्ही काळजी करू नका जास्त, कारण सर आहेत, सर खूप छान गायडन्स करतात. त्यामुळे मुलाखतीमध्ये नेहमीच चाणक्य मंडळ टॉपर्स पण सांगतात की चाणक्य मंडळाला तुम्ही मुलाखत द्या, कारण तिथे तुम्हाला एक व्हॅल्युएबल असे तुम्हाला इनपुट्स मिळतात. बट मी उलटं जातो आहे, दॅट्स मी ॲक्च्युली. मी सरळ मार्गे जात नाही, त्यामुळेच 8 वर्ष लागले मला. तर मग दुसरं म्हणजे की मुख्य परीक्षा आणि मग पूर्व परीक्षा. तर मला आठवतं मी सरांकडे एकदा गेलो होतो. माझी आर्थिक परिस्थिती थोडीशी नाजूक म्हणजे आधीपासून थोडी नाजूक होती. तर मी सरांना वारजेला भेटायला गेलो आणि मी सरांना म्हटलं की सर मी अपॉइंटमेंट घेतली होती की सर मी असं आहे, माझी काही म्हणजे आर्थिक परिस्थिती नाही आहे चांगलीशी, आणि मी आधी आर्मीत माझं लेफ्टनंटसाठी सिलेक्शन झालेलं होतं आणि मला पुन्हा देशसेवेचं माझं वेळ आहे, माझ्या वडिलांची शेवटची इच्छा ती आहे, तर मलाच आणि स्वतःची पण मला एक ते आवड आहे, तर मला ह्या सगळ्या कारणांसाठी करायचं. सर शांतपणे ऐकत होते. सरांच्या समोर ॲज पर नेहमी ड्रायफ्रूट्स असतात बदाम ठेवलेले. सरांनी मला ते ऑफर केले. मला म्हटले काही काळजी नको करू, एक काम कर, तू माझी व्याख्यान मला पाहिलीस? म्हटले हो. तर म्हटले त्याच्यावरती फक्त एक तुझा शॉर्ट अशी समरी मला लिहून दे.
आणि तसं काही नाही, म्हणजे तुझी समरी नाही आवडली तरी मी तुला ॲडमिशन देणारच आहे तो, आणि तुला 1 रुपया भरण्याची गरज नाही, फक्त तू नोकरी लागल्यानंतर मात्र मी तुझ्याकडून सगळे पैसे रिटर्न घेणार आहे. म्हटलं हो हो सर, चालेल चालेल, हरकत नाही. माझ्यासाठी ते खूप महत्त्वाचं होतं. बट त्याच वर्षी माझं सारथीमार्फत सिलेक्शन झालं आणि मी दिल्लीला गेलो. म्हणजे सांगायचं आहे की सरांनी तो राहिला प्रवास पूर्व आणि मुख्य परीक्षेचा, तर तो प्रवास सर सुकर आपल्यासाठी करतात. पण कसं असतं की आपण म्हणतो की जसं की महाभारतामध्ये रथाचं मार्गदर्शन जरी भगवान श्रीकृष्ण करत असले, पण शेवटी जे कार्य करायचं होतं, जे कर्म करायचं होतं ते अर्जुनांनाच करायचं होतं. तो त्यांचा सखा सोबती सर्वच काही होता. तसं आत्ताही ह्या प्रोसेसमध्ये आपले जे गुरुजन वर्ग असतील, जशी रोहिणी मॅम असतील किंवा ते जे सर असतील आणि आपले मेन म्हणजे आपला आधारस्तंभ किंवा धर्माधिकारी सर असतील वगैरे, तर ही जी मंडळी आहेत, हे जे आदरस्थान आहे हे आपल्याला दिशा दाखवण्याचं काम करतं. पण भरकटणारे हे आपण असतो. मी 8 वर्षापर्यंत मला वेळ लागला. म्हणजे सरांच्या विजयपथमधलं वाक्य आठवतं मला म्हणजे पूर्ण नाही, पण 1 अटेम्प्ट माझा, 1 अटेम्प्ट घरच्यांचा, 1 अटेम्प्ट देवाचा आणि 4था वाटला माझा, नाही तर तो दानवाचा. तर ते तसं एक सर ॲक्च्युली इनकरेक्ट असेल तो पूर्ण वाक्याचा, कारण इट हॅज बीन अ लॉंग टाईम सिन्स आय हॅव रेड दॅट विजयपथ बुक फ्रॉम वेअर ॲक्च्युली आय स्टार्टेड माय जर्नी. मराठी सर्वांना कळतं ना, तसं काही अडचण नाही. हिंदी भाषिक वगैरे असे, कारण आपल्याकडे सर्वच वेलकम असतात म्हणून म्हणजे मी बोलू शकतो आणि इंग्लिश तोडके मोडके बोलतो मी. ठीक आहे, त्यावेळेस तुम्ही मला सांगू शकता. तर मग ते त्या अटेमुळे मी ॲक्च्युली मला 8वापर्यंत पोहोचण्याची थोडासा वेळ लागला. आता भरपूर मुलं आपण बघत असाल की आल्यानंतर प्रिलिमचं वारं किंवा आता सरांचं उदाहरण आहे की ते पहिल्या प्रयत्नामध्ये यशस्वी झाले वगैरे, दुसऱ्याच्या प्रयत्नांनी आपण मोटिवेट व्हावं. पण ते होतं ना, स्वतःच्या ज्या होणाऱ्या चुका आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष आपण कधीच करता कामा नये, जे मी केलं. आर्मीमध्ये अधिकारी मी एकदा झालो आहे म्हणून मी UPSCमध्ये असाच अधिकारी होईल, मला काही अडचण येणार नाही, हा माझा थोडासा ओव्हर असणारा कॉन्फिडन्स तो तिथे क्षणिक पहिल्या 2-3 प्रयत्नामध्येच संपलेला होता. ठीक आहे, त्याच्यामुळे ना काय ॲक्च्युली गरज आहे प्रिलिम पास करण्यासाठी, एक तर म्हणजे आपण ज्या क्लास करतो, जिथे आपल्याला दिशा भेटती त्यानुसार, जसं आपल्या शाळेमध्ये आपण किंवा कॉलेजमध्ये आपण एक गोष्ट करायचो की आल्यानंतर तिथला तो होमवर्क आपण कंप्लीट करायचो, नाहीतर दुसऱ्या दिवशी वर्गामध्ये जी शिक्षा मिळायची आणि वर्गात शिक्षेची भीती नसायची, पण 4 चौघामध्ये मुलींसमोर मुलांना मार खायला तसंही लाज वाटते, आपल्या सर्वांना माहिती आहे, किंवा मुलींना मुलांसमोर मार खाताना थोडीशी लाज वाटते. तर मग अशी काहीतरी थोडीशी मनामध्ये भीती असावी, म्हणजे प्रामाणिकपणा आणि एक डिसिप्लिन म्हणजे शिस्त किंवा अनुशासन हे आपल्यामध्ये जर आलं तर मला असं वाटतं की मग तो प्रवास खूप सुकर होतो. म्हणजे हे चांगल्याने सांगतील की त्यांनी किती शिस्तीने तो अभ्यास केला म्हणून ते पहिल्या प्रयत्नात यशस्वी झाले. दुसरी गोष्ट म्हणजे की लागणारं कंटेंट मी खूप पाहिलं ह्या प्रोसेसमध्ये की मुलं खूप कंटेंटच्या मागं पळतात. इवन आय वॉज वन ऑफ देम. बट स्टील वेन आय रिअलाइज की ज्या वेळेस आपल्याला सांगितलं जातं की जे मुख्य बेसिक बुक्स आहेत, NCERT आहे की ज्यातून आपण खूप चांगल्याने अभ्यास करायला हवा, आपण NCERT सोडतो पण कुठेतरी व्हिजननी काहीतरी जर NCERTच्या नोट्स दिल्या असेल आपण त्याच्या मागे पळतो. ठीक आहे, म्हणजे थोडकं काय की इझी किंवा स्पून फिडिंगवाला जो प्रकार असतो त्याच्या मागे किंवा त्यामध्ये आपल्याला जास्त इंटरेस्ट वाटतो, किंवा टॉपरच्या नोट्स किंवा इनसाईट व्हिजनसारख्या ह्या ज्या गोष्टींमध्ये आज इझिली अवेलेबल आहे, ह्या फक्त तुमचं आहे ना ब्रेनचं काम कमी करतात आहेत. बट इन फॅक्ट हे तुम्हाला मेन्सला एवढं प्रॉब्लेमॅटिक होऊन जातं, कारण ह्यावेळेस माझ्यासोबत ज्यांनी मुख्य परीक्षा लिहिली असे खूप चांगले डिझर्विंग कॅन्डिडेट्स होते. दे कुड नॉट क्वालिफाय मेन्स अँड दे गॉट व्हेरी लेस स्कोर इन जनरल स्टडीज, वेरिन आय गॉट अ व्हेरी गुड स्कोर इन जनरल स्टडीज. तर इट हॅपन बिकॉज ऑफ द वन रिझन की ॲनालिटिकल आपली जी ॲबिलिटी आहे ती आपण त्याला स्कोप देत नाही. मी 7 प्रिलिम फेल झालो कारण एका वेळेस फोकस नाही, एका दगडावर 2 पाय. म्हणजे MPSC करायची, मला UPSC पण करायची वगैरे. इफ यू आता तुम्ही तरुण आहात आणि इफ यू हॅव अटेम्प्ट्स इन युअर हँड, तर मग वाय नॉट UPSC. तुम्ही सुरुवातीला 2 वर्ष करू का नाही शकत? आणि आता तर फार छान झाला आहे की MPSCचा जो सिलेबस चेंज झाला आहे तो UPSC सारखाच झाला आहे. त्यामुळे UPSC केलं तुम्ही MPSC तसे देऊ शकता. बट व्हॉट आय वॉन्ट फ्रॉम यू की तुम्ही फोकस राहावं. जर फोकस असेल ना माझ्यासारखे अटेम्प्ट वाढणार नाही. दुसरी जी चूक मी जी केली ह्या प्रोसेसमध्ये ते म्हणजे की मी कधी माझ्या चुकांवरती ना इम्प्रूव्हमेंट करत नाही आलो, की जे आज मी तुम्हाला खूप अभिमानाने सांगतो की तुम्ही चुका करू नका. कारण का तर माझी इच्छा नाही आहे की तुम्हाला पुढे जाऊन 8 वर्ष माझ्यासारखी वाट पाहावी लागावी. ठीक आहे, सो फॉर दॅट रिझन मी म्हणजे ॲज अ पब्लिक यामध्ये मी स्वतःच्या चुकाही ॲक्सेप्ट करतो आहे. कारण जर आपण आपल्या स्वतःच्या ज्या चुका असतील, जर फॉर एक्झाम्पल की जसं की माझा NCERTचा फोकस होत नव्हता, किंवा जर पॉलिटीचे काही बुक्स असतील, पॉलिटी जसं आपण लक्ष्मीकांत करतो, किंवा इकॉनॉमीचं जर आपण कोणी रमेश सिंग करत असेल, कोणी विवेक सिंग करत असेल, ठीक आहे, कोणी दत्त सुंदरम करत असेल. आता ॲक्च्युली दत्त सुंदरमचा टाईम तसा नाही आहे, बट विवेक सिंगसारखं पुस्तक असेल किंवा
आपल्या क्लासच्या नोट्स असतील वगैरे, तर ह्या रिवाईज करणं किंवा डेलीचं न्यूजपेपर रीडिंग करणं वगैरे ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. कारण फोकस फक्त प्रिलिमचा नसावा. आपल्याला शेवटी मैलाचा दगड जो गाठायचा आहे तो आहे मुख्य परीक्षा आणि मग मुलाखत. आणि यासाठी ज्यावेळेस तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन जे आहेत याचे ॲनालिसिस करता त्यावेळेस तुम्हाला पुढे जाऊन कळतं की न्यूजपेपरमधीलही कोणते घटक महत्त्वाचे आहेत की ज्यावरती जनरल स्टडीजवरती क्वेश्चन येतात. आता मला सांगा की पुढच्या वर्षी कोण आपल्यापैकी कोण अटेम्प्ट देणार आहात? 2023ला प्रिलिम्सला कोण अपियर होणार आहात? ओके, लार्ज मच ऑफ क्राऊड. तर तुम्ही आता रिसेंटली जे 2021चा जो पेपर मुख्य परीक्षा पेपर झाला म्हणजे ज्यामध्ये आम्ही क्वालिफाय झालो, हे मुख्य परीक्षा पेपर कोणी पाहिले का? हां, तेवढ्या एका ताईने पाहिलेत. ठीक आहे. आणि आत्ता जो नुकताच प्रिलिमचा पेपर झाला तो कुणी पाहिला? बरं, त्याच्यातले फक्त 10 प्रश्न किंवा 20 प्रश्न सोडून त्यातले 5 प्रश्न बरोबर आले म्हणून असा कोणाला कॉन्फिडन्स आला की अरे काही नाही, सोपं आहे म्हणून होऊन जाईल? नाही, मी तसं केलेलं आहे ना, मला माहिती आहे म्हणून मी विचारतोय. असं कोण नाही का? अरे ठीक आहे, मग तुम्हाला 8 वर्ष लागणार नाहीत. ठीक आहे. तर ॲक्च्युली तसं झालं ना, मग ते पुढचा प्रवास थोडासा अवघड होतं की अरे काही नाही, 5 प्रश्न येतात मला होऊन जातं लगेच. अरे 95 प्रश्न आहेत पुढे बाकी अजून, है ना? किंवा 20 प्रश्न झाले तर अजून 80 प्रश्न पण बाकी आहेत. तर मग हा शॉर्टकट नको आहे मला, किंवा हा फॉल्स कॉन्फिडन्स नको आहे मला. बिकॉज ऑफ दिस फॉल्स कॉन्फिडन्स अँड बिकॉज ऑफ दिस यू कॅन से द रॉंग डिरेक्शन मला तिथपर्यंत पोहोचता नाही आलं. मी सरांकडे 2019 साली पोहोचलो, वेअर इन आय स्टार्टेड 2015. ठीक आहे. बट मी पुण्यामध्ये पण असं काही खास नव्हतं माझं, त्यामुळे मला इथपर्यंत झालं. बट यू आर फॉर्च्युनेट इनफ, यू आर लकी इनफ की तुमचे पालकांनी तुम्हाला इथपर्यंत आणलं आहेत किंवा तुम्ही स्वयंप्रेरणेने इथे आलेले आहात, बसलेले आहात. मग जर बसलेले आहात तर वाय कॉन्ट यू थिंक लाईक दॅट की पुढच्या वर्षी किंवा त्या पुढच्या वर्षी किंवा जेव्हा मला संधी भेटेल त्यावेळेस मी ह्या ठिकाणी उभं राहून अजून 4 लोकांना खरी जी गोष्ट आहे ह्या प्रोसेसमधली ती सांगेल. ती म्हणजे एकच आहे ती की तुमचा प्रामाणिकपणा, तुमची शिस्त आणि तुम्हाला खरोखर किती चांगल्या अर्थाने करायचं आहे. फक्त ह्या बेसिक गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला हेल्प करणार आहे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं मी सुरुवातच केली होती की गुरूंच्या मुखावरील हास्य, आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे की आपल्या आईवडिलांच्या चेहऱ्यावरती येणारा तो आनंद किंवा ते समाधान. माझे निर्गुण सद्गुरू आहेत सद्गुरू शंकर महाराज धनकवडी मठ. जसे साईबाबा आहेत तसे बाबा शंकर बाबाही असे एक सद्गुरू आहेत. आणि माझे सदैव सद्गुरू आहेत अभिषेक वैरागी म्हणून. मी त्यांचं नाव आवर्जून यासाठी घेतो ना, कारण अध्यात्माची साथ, जसं सरांचं एक खूप सुंदर अशी व्याख्यान आहे, अध्यात्म आणि विज्ञान एकाच नाण्याच्या 2 बाजू. तर ह्याही गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये खूप रोल प्ले करतात. कशासाठी? ताणतणाव मॅनेज करण्यासाठी. तर ते एक वाक्य म्हणतात की जर तुम्हाला जर घरी आईवडिलांची सेवा केली तर समाधान स्वतःहून चालत येते. ठीक आहे. तर मी हे या ठिकाणी वाक्य का वापरलं? कारण आपण ह्या प्रोसेसमध्ये उद्या जर अधिकारी झाला आहात तर तुम्हाला आईवडिलांची अशी विशेष सेवा करण्याची तशी तुम्हाला काय म्हणतात त्यांची अपेक्षा नसे आईवडिलांची कुणाचीच की मुलांनी माझे हातपाय दाबावेत किंवा सेवा करावी. बट देन ज्यावेळेस ते यश तिथं असे ना, आणि ज्यावेळेस पब्लिकली तुमचे वडील, जसं माझे वडील हयात नाही आहेत पण त्यांचं गावी गेल्यानंतर त्यांचं नाव सारखं येत होतं. त्यानंतर त्यांचे वर्गमित्र मला म्हणत होते की आज गोपाळ असता किंवा त्याच्यापेक्षा लहान असणारे आज गोपाळदादा असते तर खूप छान वाटलं असतं, त्यांना खूप आनंद झाला असता. अँड आय कुड फील हिज प्रेझेन्स ओव्हर देअर. ठीक आहे. सो इट हॅपन. जर एक व्यक्ती नसतानाही जर त्याचं प्रेझेन्स जाणवत असेल, सो कॅन यू इमॅजिन जर जे लोक आपल्या आयुष्यात आहेत आई वडील ते असताना तुम्हाला, जसं की आज यांच्या मातोश्री इथे आहेत, त्यांना काय आनंद असेल मी त्यांच्या चेहऱ्यावरती पाहू शकत होतो मगाशी भेटल्यानंतर. तर यासाठी आपल्याला करायचं आहे का हॅव सम असं काही ते तुमचं ध्येय असू द्या ना की जे तुमचे पाय कधीही डगमगून देणार नाही. मग राहिला प्रश्न अटेम्प्टचा आणि तयारीसाठी तुम्ही योग्य ठिकाणी आहात. पण मग राहिला अटेम्प्टचा तर ते तुमच्या प्रयत्नावरती डिपेंड आहे. त्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही. पण ह्या प्रोसेसमध्ये ह्या माझ्या ज्या मुख्य चुका होत्या ज्या मी तुम्हाला सांगितल्या की ज्यामुळे मी इतके दिवस मला तिथपर्यंत पोहोचता नाही आलं. पण एक म्हणजे माझं पेशन्स, माझे ध्येय, मी काही केलेले प्रॉमिसेस, यासाठी मला तिथे टिकून राहायचं होतं शेवटच्या क्षणापर्यंत. आणि आर्मीने जे मला शिकवलं, नेवर एव्हर गिव्ह अप टिल मीन्स यू शुड फाईट टिल द लास्ट युअर ब्रेथ अँड टिल द लास्ट ड्रॉप ऑफ युअर ब्लड. सो दॅट वॉज देअर इन द बॅक ऑफ माय माइंड. सो दॅट वॉज द रिझन की मी तितका वेळ घेतला, म्हणजे थांबलो तितक्या वेळापर्यंत.
अँड फायनली सरांनी मला मुलाखतीसाठी मी सरांकडेच गेलो होतो. एवढंच सांगतो फक्त शेवटचा की मला आय गॉट 154 मार्क्स इन मॉक अँड आय वॉज सो वरीड अँड खूप टेन्शन आलं होतं. मी सरांना त्या दिवशी संध्याकाळी मेसेज केला की सर आय एम रिअली सॉरी टू डिसअपॉइंट यू. Even I was not expecting that much of low marks in interview. Then he said, no, don't worry. I know that you are going to do well and you will get selected. So I got 168 marks in for this UPSC, which actually helped me to get a good rank. And wherein I would get IPS this year from the OBC category. So I'm really thankful to you, sir. I'm really thankful to Chanakya Mandal for giving me this opportunity की तुमच्या सगळ्यांसमोर मला माझे विचार मांडता हवेत आणि तुम्हाला एक सांगता यावं की उगाचच ग्लॅमरस काहीतरी गोष्टी चित्र क्रिएट करण्यापेक्षा बी इन अ प्रॅक्टिकल अँड रिअल वर्ल्ड दॅट विल हेल्प यू अ लॉट. And wish you all the best for your UP civil services journey. I wish and I'll pray to God next time wherever I get a chance I would like to see you standing here giving this kind of guidance to the students. And the most importantly त्यावेळेस तुम्ही मला नक्की आठवण करून द्या की हो आपण भेटलो होतो. देन सर आय हॅव डन इट. सो आय वुड लाईक टू डेफिनेटली ऑफर यू सम स्वीट्स और चॉकलेट्स. थँक्यू सो मच.